वेलकम टू आवर चॅनल। आज रविवार आहे आणि दुपारचा 1 वाजलाय। आम्ही सगळे जातोय आज स्ट्रॉबेरी पिकिंगसाठी। आम्ही लास्ट इयर पण गेलो होतो आणि यावर्षी अव्यांसाठी म्हणून परत जातोय आणि आज आहे फादर्स डे, तर सगळ्यांना फादर्स डेच्या खूप खूप शुभेच्छा। आणि आज दुपारचं जेवण वगैरे उरकून निघालोय आम्ही, तर मुलं मस्त गाडीमध्ये आईस्क्रीम घेऊन बसलेत। हे असं आम्ही स्ट्रॉबेरीच्या फार्ममध्ये पोहोचलो। साधारण एक 45 मिनिट्सच्या अंतरावर होतं। तिथे आम्हाला ऑन द वे गेटवर असं एक पिकिंगसाठीचा बॉक्स दिलेला आणि बाकी काही चार्ज नव्हता। तुम्ही पिक करून जेवढ्या स्ट्रॉबेरीज घ्याल जेवढ्या वेट होईल तेवढाच चार्ज होता। आणि हा कंप्लीट फार्म आहे आणि त्या फार्ममध्ये ॲपल, स्ट्रॉबेरीज, चेरीज आणि बाकी थोड्या भाज्या वगैरे होत्या। तर असा हा एक फार्म आहे, खूप छान। आणि सध्या फक्त स्ट्रॉबेरी पिकिंगचा सीझन आहे। नेक्स्ट मंथमध्ये चेरी पिकिंगचा पण सीझन आहे आणि फॉलमध्ये ॲपल पिकिंग असतो। तर आम्ही बहुधा ॲपल पिकिंगला परत येऊ। मुलं खूप एन्जॉय करतात हे आणि आपल्याला पण मुलांना समजून सांगण्यासाठी आणि ॲक्च्युली भाज्या कशा उगवतात आणि हे सगळं दाखवण्यासाठी खूप छान वाटतं हे असं। तर आता मुलांनी सगळ्यात जास्त अव्यांनी खूप एन्जॉय केलं, कारण अर्जुन तर दरवर्षीच करतो। अव्यांसाठी हे खूप नवीन होतं यावर्षी आणि त्याला स्वतःला स्ट्रॉबेरीज खूप आवडतात, त्यामुळं तो पहिल्यांदा तिथे गेल्यानंतर खूप आश्चर्यचकित झाला होता आणि त्याला सगळीकडे स्ट्रॉबेरीज दिसत होत्या, तर त्याला खूप मजा आली तिकडे। एवढ्या सुंदर अशा स्ट्रॉबेरीच्या शेतातून मी तुमच्या सगळ्यांना परत एकदा विनंती करते की तुम्ही जर अजून सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलचा पार्ट व्हा। आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक पण करा। बघू शकता तुम्ही, अगदी आश्चर्यचकित होऊन तो सगळीकडे बघतोय आणि त्यांनी स्वतः पण खूप स्ट्रॉबेरीज तोडल्या। काही त्याला समजत नव्हतं, कधी थोड्याशा न जास्त पिकलेल्या पण तोडत होता, पण मग नंतर आम्ही त्याला नाही तोडू दिल्या। पण खूप मजा आली त्याला। हे अशा प्रकारे मुळाशी स्ट्रॉबेरीज असतात। थोड्या काही छोट्या होत्या आणि काही व्यवस्थित झालेल्या होत्या, तर जरा बघून घ्याव्या लागतात। स्ट्रॉबेरीज तोडून झाल्यानंतर आम्ही जेव्हा रिटर्न येत होतो तेव्हा चेरीच्या पण शेतामध्ये गेलो, तिथेच बाजूलाच होतं। पण अजून चेरी पूर्णपणे राईप झालेल्या नव्हत्या, पण तुम्ही बघू शकता छान खूप मस्त खूप सारे चेरीचे फळं इथे लखडलेत अगदी मस्त। पण तोडू नाही शकत होतो आत्ता, कारण त्या बिलकुल राईपच नव्हत्या, त्याच्यामुळे त्यांना चव नव्हती। पण अजून 2 वीक्स नंतर त्यांनी सांगितलं की त्या व्यवस्थित राईप होतील तर तुम्ही येऊन तोडू शकता। पण ते पण एक छान होतं खूप। इथे फार्ममध्ये स्टार्टिंगलाच आम्हाला एक कुपन मिळालं होतं, एक डोनट फ्रीचं। आणि त्यांनी फार्ममध्ये थोड्या काही ॲक्टिव्हिटीज पण आहेत तिथं, मुलांसाठी थोडेसे ॲडव्हेंचर काहीतरी केलेले आहेत खेळाचे, आणि एक फनलँड म्हणून पण आहे। आम्ही जस्ट तिथे जाऊन चेक केलं की त्यांचं काय आहे वगैरे। तर आज त्यांच्या बऱ्यापैकी गोष्टी बंद होत्या, कारण काहीतरी त्यांचा इश्यू होता। पण नंतर मग अर्जुननी तिथल्या ॲडव्हेंचरचं तिथे तिकीट घेऊन केलं। इथे आतमध्ये तुम्ही बघू शकता जस्ट यांचं तिकीट काउंटर होतं, बाकी असं काही विशेष नव्हतं। त्यानंतर मग आम्ही तिथून पुढे त्यांच्या सायडर मिल आहे तिथे, सायडर मिलमध्ये तर काही विजिट नाही करता येत होती, पण त्यांचं वेगवेगळे सायडर टेस्टिंग आणि एक त्यांचं छोटंसं असं कॅफे टाईप होतं। तर तिथे आम्ही जस्ट थोडंसं काहीतरी स्नॅकिंग वगैरे मुलांना खाण्यासाठी गेलो आणि तसं एक आम्हाला डोनटचं कुपन होतं, तर ते डोनट पण घ्यायचा होता। पण छान होतं अगदी। आणि आज फादर्स डे असल्यामुळे सगळीकडे असं खूप छान वातावरण होतं आणि त्यांनी छान तशा प्रकारे डेकोरेशन केलं होतं। तर हे कॅफे प्लस त्यांचं आउटलेट आहे की इथे त्यांच्या फार्ममध्ये जे काही आहे
त्या सगळ्या गोष्टी इथे त्यांनी विकण्यासाठी वगैरे ठेवल्या होत्या, त्यांचे बाय प्रोडक्ट्स वगैरे. हे ॲपल कँडीज आहेत, या खूप फॅसिनेटिंग वाटले मुलांना. आणि हे काही चॉकलेट्स वगैरे इथे त्यांनी ठेवले होते. आणि पाठीमागच्या साईडला तुम्ही आता बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे हे आईस्क्रीम वगैरे तर समोरमुळं होते. आणि त्यानंतर त्यांनी ॲपल, टोमॅटोज आणि अशा बऱ्याच गोष्टी त्यांनी ठेवल्या होत्या. प्लस त्यांनी त्यांच्या फार्ममध्ये वेगवेगळे जे फळं आणि भाज्या होतात त्यापासून बनवलेले वेगवेगळे बाय प्रोडक्ट्स पण होते. काही जॅम, जेलीज आणि काही चॉकलेट्स, असं फ्रेश गोष्टी पण होत्या. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता. आणि त्यांनी तिथे एक असा डेमो पण केलेला होता की ॲपलपासून आम्ही सायडर कसं बनवतो वगैरे, असं सगळं होतं. मुलांसाठी छान होतं, म्हणजे त्यांना दाखवण्यासाठी. आणि इवन इथले जे ॲपल वगैरे या फार्मच्या कॅफेमधले डोनट्स आणि ॲपल सायडर खूप फेमस आहे. बाहेर पण वेगवेगळ्या सुपरमार्केटमध्ये मिळतात. आम्ही दरवर्षी येतो तेव्हा नक्की घेतोच. तर तसंच आम्ही इथे आता डोनट्स आणि सायडर घेतलं आहे. तर जस्ट थोडंसं मुलांना संध्याकाळचे 4 वगैरे वाजले होते, तर ऊन पण खूप होतं, त्यामुळे जरा थंड बरं वाटलं मुलांना. तर अशा प्रकारे आम्ही फादर्स डे सेलिब्रेट केला. तुम्ही पण मला कमेंटमध्ये सांगा की तुम्ही कशाप्रकारे सेलिब्रेट केला. फार काही असं वेगळं केलं नाही, पण खूप छान क्वालिटी टाईम स्पेंड केला. आणि मुलांना पण अगदी छान वाटलं, कारण बाबा रोज बिझी असतो ऑफिसच्या याच्यामध्ये, तर वेगळं काहीतरी छान वाटलं त्यांना पण. इथून आम्ही निघाल्यानंतर ऑन द वे अशी भरपूर शेती होती. तुम्ही बघू शकता इथे ऑलमोस्ट प्रत्येक शेतामध्ये घर असतं त्यांचं मोठं असं. आणि इथे मोस्टली असंच असतं, सगळे शेतकरी त्यांच्या तिथेच राहतात शेतामध्ये वगैरे. मला इकडची कुठली शेती होती ती नाही कळली, पण ही जी शेती होती ही क्रिसमस ट्रीजची होती. जे लाईव्ह क्रिसमस ट्रीज असतात त्यासाठी डिसेंबरसाठी आत्तापासून शेती केलेली होती. आणि ऑन द वे आम्ही गाडी धुण्यासाठी म्हणून जाणार होतो, तर मी त्याची पण एक छोटीशी क्लिप रेकॉर्ड केली तुमच्यासाठी. कारण इथे गाडी वॉश हे एक नवीन आहे, कारण आम्ही नवीन आलो होतो तेव्हा आम्हाला तर खूपच छान वाटलं होतं. हे अगदी ऑटोमॅटिक पूर्ण गाडी साफ होते. इथे गाडीचे व्हील्स वगैरे पण खाली पॉलिश वगैरे होतात. तुम्ही बघू शकता जस्ट या कन्व्हेअर बेल्टवर आपण गाडी न्यूट्रलला टाकायची आणि ती हळूहळू पुढे जाते. आणि हे 2 लोक तुमचा काच वगैरे हाताने थोडासा क्लीन करतात. त्यानंतर असं वरतून सोप वॉटर स्प्रिंकल होतं. आणि नंतर हे ब्रशेस असतात मायक्रोफायबरचे, ते ऑटोमॅटिकली सगळे 4ही बाजूनी तुमची गाडी क्लीन करतात. खूपच स्वच्छ होते आणि गाडी एकदम पॉलिश वगैरे होते छान. आणि आम्हाला आधी असं वाटायचं की अशा प्रकारे गाडी क्लीन केल्यानंतर गाडीचा कलर किंवा ग्लेज कमी होत असेल, पण असं काहीच होत नाही, एकदम सिक्युअर आहे हे. पण बघायला वगैरे छान वाटतं एकदम. आणि त्यानंतर हे असे ब्रशेस असतात, परत एकदा डबल क्लिनिंग होते तुमच्या गाडीचं. आणि त्यानंतर क्लीन वॉटरनी परत एकदा आपली गाडी प्रॉपरली वॉश होते. त्यानंतर जशी हळूहळू पुढे जाईल त्यानंतर इथे ड्रायर आहेत मोठे असे 4ही बाजूंनी लावलेले, आणि खूपच मोठा आवाज असतो त्यांचा, तर ते पूर्ण गाडी ड्राय करतात. आणि थोडीफार जेवढी गाडी आपली ड्राय झाली नसेल ती हे समोर लोक तुमचा स्पेशली काच आणि हे हाताने पुसून देतात. तर एकदम अगदी 5 मिनिटाच्या आत गाडी स्वच्छ होऊन शाईन होऊन बाहेर पण येते. अगदी जस्ट $14 1 महिन्यासाठी अनलिमिटेड वॉश आहे. इथून अगदी जवळच ऑन द वे पटेल स्टोअर होतं. अगदी जास्त मोठं नाही, छोटंच होतं. 1-2 वस्तू घ्यायच्या होत्या, तर म्हटलं ऑन द वे आलो आहे तर घेऊन जाऊ म्हणून. तर हे जस्ट मी एंट्री केल्यावर एक छोटंसं क्लिप घेतली, पण त्यानंतर मला खूप गडबड होती कारण मुलांना कंटाळा आला होता गाडीमध्ये, म्हणून पटकन घेऊन निघाले मी. या काही भाजी आणि काही ग्रोसरी मी इंडियन पटेल स्टोअरमधून घेतली आहे. तर मी नंतर तुमच्या सगळ्यांसाठी ना आपल्या इंडियन किराणा मालाच्या दुकानाचा प्रॉपर एक व्हिडिओ शूट करेल, तेव्हा मात्र तुम्हाला पूर्ण टूर देईल मी पूर्ण स्टोअरचा. मग नंतर आम्ही घरी आलो आणि जरा या स्ट्रॉबेरीज एवढ्या आणल्या होत्या त्या पूर्ण वॉश करून वगैरे ड्राय करून ठेवाव्या लागतील, अदरवाईज खराब होतील.
तर फ्रेंड्स, तुम्ही मला नक्की सांगा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि ही स्ट्रॉबेरीची शेती बघून तुम्हाला कसं वाटलं. आणि मला तुम्हाला परत एकदा सांगायचं आहे की जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करा. आणि आपण आता परत एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावर परत एकदा लवकरच भेटूया.